कविता तर माझ्यासारखे मूर्ख लिहितात, पण झाड फक्त देवच बनवतो. जॉयस किल्मर यांची एक झाडाविषयीची कविता आहे. जॉयस किल्मर म्हणतात की आय थिंक दॅट आय शॅल नेव्हर सी अ पोएम ॲज लवली ॲज अ ट्री. म्हणजे झाडासारखी सुंदर कविता मी पाहूच शकत. अ ट्री हुज हंग्री माउथ इज अ प्रेस अगेन्स्ट द अर्थ स्वीट फ्लॉवरिंग ब्रेस्ट. म्हणजे झाड हे पृथ्वीरूपी स्तनाला लागलेले आणि त्यातून ते दूधरूपी पाणी घेते, कारण ते खूप भुकेलेलं आहे. अ ट्री दॅट लुक्स ॲट अ गॉड ऑल अ डे अँड लिफ्ट्स हर लिफी आर्म्स टू प्ले. म्हणजे एखादं झाड ते दिवसभर आकाशाकडे म्हणजेच देवाकडे बघत असतं आणि स्वतःच्या फांद्या वर करून देवाकडे प्रार्थना करत असतं. प्रार्थना कसली? तर अ ट्री दॅट मे इन अ समर वियर अ नेस्ट ऑफ अ रॉबिन इन हर हेअर. म्हणजे जरी उन्हाळ्यामध्ये कुठेही सगळीकडे शुकशुकाट असला तरी रॉबिन पक्षाचं घरटं त्याच्या डोक्यावरती एक मुकुट म्हणून असावं. आणि शेवटची ओळ तर इतकी सुंदर आहे की पोएम्स आर मेड बाय फूल्स लाईक अ मी बट गॉड ओनली कॅन मेक अ ट्री. म्हणजेच फक्त देवच झाड बनवू शकतो. आणि माझ्या पाठीमागे असलेलं वडाचं झाड खरंच देवाने बनवलेलं, कारण की अशी झाडं पाहिल्यानंतर आपल्याला प्रथम देवाचीच आठवण येते. तुम्हाला ही जॉयस किल्मर यांची कविता कशी वाटली? मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये अशा काही झाडांच्या कविता असतील तर कमेंट्स मध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.